वरती क्लिक आणि स्टार्ट क्लिक करून आपण आज मायक्रोसॉफ्ट वर्डमध्ये नवीन टॉपिक शिकायचं आहे. मी ब्लँक डॉक्युमेंट्सवरती क्लिक करतो. ब्लँक डॉक्युमेंट्सवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला पॅराग्राफ घ्यायचं तर माहिती आहे. मी =RND ओपनिंग ब्रॅकेट क्लोजिंग ब्रॅकेट आपण पॅराग्राफ घेऊया. सिलेक्ट करून थोडीशी साईज मी मोठी करून घेतो. आपण साईज मोठी करूया आणि ह्याला आपण जस्टिफाय म्हणूया. मी ते कर्सर ठेवतो. कर्सर ठेवल्यानंतर आपण आज इन्सर्टमध्ये जाऊन आपल्याला स्मार्ट आर्ट डायग्राम्स बनवायला शिकायचे. तर मी इन्सर्ट स्मार्ट आर्ट ग्राफिकवर क्लिक केल्यानंतर बरेचसे रेडीमेड डायग्राम्स आहेत. लिस्ट, प्रोसेस, सर्कल्स, ओके, पॅरामिड. तुम्हाला कोणता डायग्राम हवा आहे, कोणत्या कामासाठी हवा आहे, तर तुम्ही डायग्राम तयार करून घेऊ शकता. तर तुम्ही ब्लँक पेजवर पण घेऊ शकाल किंवा मध्ये तुम्हाला बसवायचं असेल एखादा डायग्राम टाईप केल्या मॅटरमध्ये तर तुम्ही स्मार्ट आर्टचा वापर करून डायग्राम बसवता पण येऊ शकतो. तर आपण एक साधा प्रोसेस घेऊया. मी प्रोसेसवर क्लिक करतो आहे आणि प्रोसेसवर क्लिक करून आपण 2+2 किती येतात हे तुम्हाला इथे बनवायचं असेल डायग्राम तर ओके म्हणा, तुम्हाला काढता येऊ शकेल. मी काढू शकतो. मला 2+2 4 तुम्ही असं डायग्राम तुम्हाला रेडीमेड तयार करता येऊ शकतो. हे सेपचा वापर तुम्हाला सेप घ्यायची गरज नाही, डायरेक्टली तुम्हाला स्मार्ट आर्टचा वापर करता येऊ शकतो. स्मार्ट आर्ट घेतल्यानंतर तुम्हाला कोणता ऑप्शन्स आलेला दिसते तर मी सिलेक्ट करतो. सिलेक्ट केल्यानंतर स्मार्ट आर्ट डिझाईन टॅब आणि फॉर्मॅट टॅब असे 2 टॅब तुम्हाला आलेले दिसतात. समजा मला काय करायचं आहे, हा डायग्राम नको डिलीट करायचा असेल तर सिलेक्ट करून आपण कीबोर्डवरनं डिलीट प्रेस करून तुम्ही डिलीटसुद्धा करू शकता. मग इन्सर्टमध्ये जा आणि इन्सर्टमध्ये जाऊन तुम्ही स्मार्ट आर्टवरती क्लिक करायचं आहे. तुम्हाला कोणता डायग्राम्स आहे त्या डायग्राम्सवरती क्लिक करायचं आहे. इथे बरेचसे डायग्राम्स आहेत. तुमचं जसं काम असेल तर तुम्ही डायग्राम तयार करून घेऊ शकता. मी 2+2 आपण जे घेतलं त्याच पद्धतीने तुम्ही इथून टाईप करू शकता. 2+2 तुम्ही ह्या पद्धतीने 4 घेऊ शकाल. आता आपल्याला काय बघायचं आहे तर स्मार्ट आर्ट डिझाईन टॅबमध्ये तुम्हाला सेप ॲड करायचं असेल एक्स्ट्रा तर तुम्ही ॲड सेपचा वापर करू शकता. मी 2 टाईप करतो आहे. आपण हे टाईप करून घेऊया 6. टाईप केल्यानंतर तुमच्या लक्षात आलं असेल तुम्ही ॲड सेपचा वापर करून तुम्ही सेप ॲड करू शकता. मी सिलेक्ट करतो इथे. ॲड सेपचा वापर करून तुम्ही सेप ॲड करू शकता. आता ॲड केल्यानंतर एखादा सेप नको आहे मला डिलीट करायचं सिलेक्ट करा आणि कीबोर्डवरून तुम्ही डिलीट पण करू शकाल. इथे मला सेप ॲड करायचा सिलेक्ट करा ॲड सेप तुम्ही ॲड सेप करू शकाल. नको असेल तर कीबोर्डवरून आपण डिलीट करू शकाल. त्याचं लेआउट तुम्हाला चेंज करायचं असेल तर लेआउटमध्ये जाऊन तुम्ही इथून लेआउट चेंज करू शकता. माहिती तीच आहे फक्त त्याचं लेआउट आपण चेंज करून घेऊ शकता. तुम्ही लेआउट चेंज करून घेता येऊ शकेल. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला कलर द्यायचा आहे तर चेंज कलरमध्ये जाऊन तुम्हाला हॉसला कलर सेट करता येऊ शकतो. स्मार्ट आर्ट स्टाईल्स तुम्ही स्मार्ट आर्ट स्टाईल देऊ शकता सेट करून. कोणती स्टाईल्स आहे तुम्हाला त्या स्टाईल्समध्ये क्लिक करा तुम्ही जाऊन स्टाईल्स सेट करू शकता. आपण जी स्टाईल सेट केलेली आहे किंवा कलर दिला आहे हे नको आहे मला काढायचं आहे तर तुम्ही रिसेट ग्राफिकचा वापर करून तुम्हाला ते काढतासुद्धा येऊ शकतं. तर मी सिलेक्ट करतो आहे आणि आपण डिलीट करून घेऊया. म्हणजे इथे बरेचसे डायग्राम्स आहेत. आपण इन्सर्टमध्ये जाऊया, स्मार्ट आर्टवर क्लिक करूया. ओके, तर आपण एखादा डायग्राम्स तयार करून घेऊया. मी डायग्रामवर क्लिक करतो आहे. आपण हा डायग्राम तयार करून घेऊया. एखादा विषय आहे त्या विषयाचे होणारे फायदे तुम्हाला द्यायचं असेल तर तुम्ही टाईप करून घेऊ शकता. समजा एक्झाम्पल मला कॉम्प्युटर कोर्स आणि त्याच्यावर कोणकोणते कोर्सेस असतात हे मला डिस्प्ले करायचं आहे. तर आपण टाईप करून घ्या टॅली DTP. आपण DTP टाईप करूया. MS ऑफिस, जावा. आता बस सेप मला ॲड करायचं सिलेक्ट करा ॲड सेप तुमच्या लक्षात आलं असेल तुम्ही सेप ॲड करून घेऊ शकाल. ओके, तुम्ही एक्स्ट्रा सेप ॲड करून घेता येऊ शकतात. त्याच्यानंतर आपण टाईप केल्यानंतर मला एखादा सेप डिलीट करायचं सिलेक्ट करा आणि कीबोर्डवरून तुम्ही डिलीटसुद्धा करू शकता. त्याचं लेआउट तुमच्या लक्षात आलं तुम्ही लेआउट चेंज करून घेऊ शकाल. तुम्हाला कोणतं लेआउट होतं लेआउटवरती क्लिक करायचं आहे. हे सर्व लेआउट्स आहेत. तुम्ही इथून जाऊन आपण काय करू शकता तर प्रत्येक स्मार्ट आर्टला तुम्हाला वेगवेगळे लेआउट्स आलेले दिसतील. त्याला कलर हवा असला कलर तुम्ही सेट करू शकता. हे सर्व कलर्स आहेत. तुम्हाला कोणता कलरमध्ये पाहिजे कलरफुल घ्यायचं मी कलरफुल घेतलं. तर स्टाईल द्यायची स्मार्ट आर्ट स्टाईल्स कोणती हवी तुम्हाला त्या स्टाईल्सवर क्लिक करून तुम्ही स्मार्ट आर्ट स्टाईल घेऊ शकता. त्यानंतर साईज तुम्हाला मोठी करता येऊ शकते. साईज तुम्ही छोटी करू शकता. रिसेट तुमच्या लक्षात आलं असेल. आपण फॉर्मॅट टॅबमध्ये जाऊया. फॉर्मॅट टॅबमध्ये आल्यानंतर तुम्हाला रॅप टॅक्स माहिती आहे टाईपचा वापर करून तुम्हाला मध्ये बसवता येऊ शकतं. तुम्ही असं बसवू शकता. हे आपण पिक्चर घेताना सेप घेताना बघितलं आहे. सेंड टू बॅक ब्रिंग टू फ्रंट हे ऑप्शन्स आपण पिक्चर सेपमध्ये बघितले होते. आता आपल्याला काय बघायचं आहे तर इथे मी रॅप टॅक्समध्ये जाऊन आपण टॉप अँड बॉटम घेऊया. मध्ये ठेवूया आपण स्मार्ट आर्ट. आता मी सिलेक्ट केल्यानंतर तुमच्या लक्षात आलं असेल फॉर्मॅटमध्ये सेफ स्टाईल्स सेफ फिल आपण सेपमध्ये तुम्हाला कलर फिल करायचा आहे तर तुम्ही सेप फिलमध्ये जाऊन कलर फिल करू शकता. किंवा स्मार्ट आर्ट स्टाईल्स ओके सेपला स्टाईल द्यायची तर इथून जाऊन तुम्ही सेपला स्टाईल देऊ शकता.
शेपमध्ये कलर भरायचा आहे, फिल करायचा आहे, तर शेपमध्ये जाऊन तुम्ही कलर फिल करू शकता. शेपला तुम्हाला आउटलाईन द्यायची असेल तर शेप आउटलाईनमध्ये जाऊन तुम्ही आउटलाईन कलर देऊ शकता, किंवा आउटलाईनची विथ म्हणजे जाडी मोठी करायची असेल तर वेटमध्ये जाऊन आउटलाईनची जाडी तुम्हाला मोठी करता येऊ शकते. इफेक्ट द्यायचा तुम्हाला शेपला, तिथे इफेक्ट बरेचसे इफेक्ट्स आहेत. तुम्हाला ग्लो इफेक्ट घ्यायचे आहेत, ओके, तुम्ही इफेक्ट देऊ शकता. जसं आपण पिक्चरला शेपला द्यायला शिकलो त्याचपर्यंत तुम्ही शेपला आपण शेपमध्ये बघितलं शेपला इफेक्ट द्यायला तेच ऑप्शन तुम्हाला इथे पण दिलेले आहे. सिलेक्ट करून घ्या. तुम्हाला टायपला मॅटरला वाय स्टाईल द्यायची, इफेक्ट देऊ शकता. त्याच्यामध्ये टेक्स्टमध्ये टायपला मॅटरमध्ये टेक्स्टमध्ये कलर फिल करायचं तर टेक्स्ट फिलमध्ये जाऊन तुम्ही कलर फिल करू शकता. टेक्स्टला आउटलाईन द्यायची, तुम्ही आउटलाईन सेट करू शकता. आणि इफेक्टमध्ये जाऊन तुम्हाला हवे तसे ट्रान्सफर इफेक्ट तुम्ही इफेक्ट सेट करता येऊ शकतो. तुम्हाला कोणता इफेक्ट हवा त्या इफेक्टमध्ये क्लिक करायचं आहे, इफेक्ट देऊ शकता. तुम्हाला बाकीचे बरेचसे ग्लो इफेक्ट्स आहेत, तुम्ही ग्लो इफेक्ट घेऊ शकाल. हे सर तुमचे इफेक्ट्स आहेत, ते क्लिक करून इफेक्ट सेट करता येऊ शकते. स्टाईल आपण देऊ शकतो, इफेक्ट देऊ शकता, फिल करू शकतो, आउटलाईन इफेक्ट देऊ शकता. आउटलाईन मीन्स आउटलाईनला कलर्स. आउटलाईन्स विथ तुम्हाला इथे मोठी करता येऊ शकते, तुम्ही विथ मोठी करून घेता येऊ शकते. त्यानंतर नवीन ऑप्शन ह्याच्यामध्ये कोणता आहे तर आपण चेंज शेप. मला प्रत्येकाचा शेप चेंज करायचा आहे तर चेंज शेपमध्ये जाऊन आपल्याला हवा असला शेप चेंज करता येऊ शकतो. म्हणजे प्रत्येक शेपचा आकार तुम्हाला चेंज करून घेता येऊ शकेल. कोणता शेप पाहिजे तुम्हाला तर सेम शेपचा वापर तुम्ही शेप चेंज करू शकता. लार्ज मीन्स शेपची साईज, लार्जर मीन्स शेपची साईज मोठी करू शकता. स्मॉलर मीन्स साईज तुम्हाला छोटी आहे तर स्मॉलरने आपण साईज छोटी करू शकतो. तिथून जाऊन तुम्ही शेप चेंज करता येऊ शकेल. चेंज शेपमध्ये जाऊन आपण शेपचा आकार आपल्याला हवा तसा चेंज करता येऊ शकतो. क्लिक करा, तुम्ही शेपचा आकार चेंज करू शकाल. तर हे तुम्ही स्मार्ट आर्ट आहे. स्मार्ट आर्ट घेतल्यानंतर कोणते टूल्स येतं डिझाईन टॅब आणि फॉर्मॅट टॅब. हे सर्व तुम्हाला ऑप्शन कळाले असतील. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय.